जगभरात खडतर समजला जाणारा दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड स्पर्धेत महाराष्ट्र पोलीस दलानं कौतुकास्पद अशी कामगिरी केली आहे. पहिल्यांदाच या स्पर्धेत महाराष्ट्र पोलीस दलातर्फे IPS कृष्णप्रकाश, मुंबईचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण व पिंपरी चिंचवडचे सहायक पोलीस निरीक्षक राम घुमारे यात सहभागी झाले होते. या तिन्ही अधिकाऱ्यांनी उंच अशा 5 पर्वतरांगा पार करत 12 तासात खडतर स्पर्धाही पूर्ण केली आहे. गुन्ह्यांची उकल असो वा क्रीडा स्पर्धा, महाराष्ट्र पोलीस दल हे कायम अव्वल असल्याचे वारंवार समोर आले आहे. महाराष्ट्र पोलिसांनी देश विदेशातील विविध क्रीडा प्रकारात आजवर सहभाग घेतला, मात्र दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड स्पर्धेत सहभाग घेतला नव्हता. यंदा स्पर्धेच्या 100व्या वर्षांचे औचित्य साधून फोर्स 1 अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश, मुंबईच्या DN नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पिंपरी चिंचवड पोलीस दलाचे सहायक पोलीस निरीक्षक राम घुमारे सहभागी झाले. या स्पर्धेसाठी जगभरातील 25,000 स्पर्धक सहभागी झाले होते. ही स्पर्धा 5 टप्प्यात विभागण्यात आली असून 15 तासात स्पर्धा पार करण्याची अट होती. 5 टप्प्यातील स्पर्धेदरम्यान 5 पर्वत रांगांचा खडतर प्रवास पार करण्यासाठी ठराविक वेळही देण्यात आली होती. त्यानुसार IPS कृष्णप्रकाश यांनी 10 तास 15 मिनिटात, पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी 11 तास 31 मिनिटात, तर सहायक पोलीस निरीक्षक राम घुमारे यांनी 11 तास 19 मिनिटात स्पर्धेतील खडतर टप्पे पार केले आहेत.